सोडलं. He left Nashik 10 years ago. Ready, Suwani? His eyes filled with tears. Hi everyone, नमस्कार. वेलकम बॅक टू अवर चॅनल. आय एम शीतल आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत सिंपल पास्ट टेन्स. तुम्हाला आठवत असेल मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो सिंपल प्रेझेंट टेन्स. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, पास्ट म्हणजे भूतकाळ. भूतकाळामध्ये एखादी क्रिया घडली किंवा एखादी घटना घडली असे सांगण्यासाठी हा टेन्स वापरला जातो. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये विचारलं की काल तुम्ही काय केलं, जर हे तुम्हाला इंग्लिश मध्ये सांगायचं असेल तर त्यासाठी सिंपल पास्ट टेन्स तुम्हाला यूज करावा लागेल, राईट? तर आता आपण बघूया की सिंपल पास्ट टेन्स इंग्लिश मध्ये कसं करायचं ते. तर तुम्हाला आठवत असेल, साध्या वर्तमान काळाच्या मराठीच्या वाक्याच्या शेवटी तो, ते, त अशी अक्षरे असतात. त्याचप्रमाणे साध्या भूतकाळाच्या वाक्याच्या शेवटी ला, ली, ले, लो, ल्या, लास अशी अक्षरे असतात. फॉर एक्झाम्पल, मी गेलो, तो आला, तो गेला, तो विसरला, तो म्हणाला, तो हसला, एक्सेट्रा. तर आता या वाक्यांना इंग्लिश मध्ये कसं बनवायचं तर अगदी सोपं आहे. त्यासाठी आपण एक छोटासा फॉर्म्युला यूज करतो. सब्जेक्ट प्लस V2 प्लस ऑब्जेक्ट, कर्ता प्लस क्रियापदाचे दुसरे रूप प्लस इतर वाक्य. तर सर्वात आधी तुम्हाला सब्जेक्ट यूज करायचा आहे, राईट? त्यानंतर सब्जेक्ट नंतर तुम्हाला क्रियापदाचे दुसरे रूप वर्बचे सेकंड फॉर्म यूज करायचे आहे. नंतर सिंपली इतर वाक्य ऑब्जेक्ट, राईट? जसे तुम्हाला बोलायचे असेल मी घरी गेलो, तर घराला आपण बोलतो होम आणि गेलेलो आपण बोलतो गो. तर गोचे सेकंड फॉर्म काय आहे? वेंट. तर सिंपली तुम्ही बोलणार आय वेंट टू होम और आय वेंट होम. तर मित्रांनो, याच पद्धतीने तुम्हाला बोलायचं असेल की मी जेवण केलं तर तुम्ही ते बोलणार आय एट फूड. तर आज तुम्हाला काय करायचं आहे, मी नेहमी सांगत असते की जर तुम्ही ग्रामर, टेन्सेस शिकून घेतले असतील आणि त्याचा तुम्ही फक्त थेरॉटिकली रट्टा मारत असणार तर ते तुम्ही लवकर विसरून जाणार. जसजसं तुम्ही ग्रामर शिकत आहात, जसजसं तुम्ही टेन्सेस शिकत आहात, तर ट्राय करा की तुम्ही स्वतः त्या टेन्सेसची वाक्य बनवा. तर फॉर एक्झाम्पल, आता आपण हे पास्ट टेन्सचे स्ट्रक्चर शिकलो. तर हे स्ट्रक्चर यूज करून तुम्ही काल काय केलं, तुमची कालची रुटीन, त्याबद्दल कमीत कमी 10 वाक्य बनवा. तुम्ही अशा प्रकारे वाक्य बनवू शकता, जसे येस्टरडे आय वोक अप ॲट 6 in the morning, देन आय ब्रश माय टीथ, आफ्टर दॅट आय एट ब्रेकफास्ट, देन आय स्टडीड फॉर सम टाइम, आय टूक बाथ, आय वेंट स्कूल, आय हॅड क्लासेस, I went home, I did my homework, I read book, etc. तर अशा पद्धतीने आपण सर्व वाक्यांमध्ये वर्बची सेकंड फॉर्म यूज केलेले आहे, क्रियापदाचे दुसरे रूप. तर मित्रांनो, तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, जिथेही तुम्हाला वर्बची सेकंड फॉर्म दिसली ते वाक्य सिंपल पास्ट टेन्सचं असतं. नेहमी तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही काल काय केलं ते सांगा, तुमच्या कालच्या रुटीन बद्दल सांगा. तर नेहमी तुम्हाला सिंपल पास्ट टेन्सचं स्ट्रक्चर यूज करायचं आहे, वर्बचा सेकंड फॉर्म यूज करायचा आहे. क्लिअर? तर मित्रांनो, अजून सरावासाठी या टेन्सची एक्झाम्पल सेंटेन्सेस बघूया सुवानी सोबत. रेडी सुवानी? Yes. ओके. त्याचे डोळे अश्रूंनी भरले. His eyes filled with tears. परमेश्वराने हे जग निर्माण केलं. God created this world. मला ही नोकरी योगायोगाने मिळाली. I got this job by chance. त्याने 10 वर्षापूर्वी नाशिक सोडलं. He left Nashik 10 years ago. त्याने मला ढकललं. He pushed me over. त्याने वेळेचा चांगला उपयोग केला. He made good use of time. तर मित्रांनो, आय होप तुम्हाला आजचा टेन्स लक्षात येऊन गेला असेल. तरी तुम्हाला काही डाऊट, शंका असतील तर ते तुम्ही मला कॉमेंट सेक्शन मध्ये कॉमेंट करून विचारू शकता नेहमी, किंवा तुम्ही मला डायरेक्ट इन्स्टावरती सुद्धा DM करू शकतात. तुम्ही जर मला अजून इन्स्टावरती फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये अवेलेबल आहे. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. And if you like this video, please like, share and subscribe.